नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच आज आता आपल्याकडे गणपती येणार आहेत। तर इथे चाललेली आहे गणपतीची तयारी। तर आमच्याकडे अशी उंदरावळाची खीर असते गणपतीला नैवेद्य। तर माझी चाललेली आहे तयारी। तर इथे बघा, आता गणपती बाप्पा येणार आहेत। तर आता आमची सगळी तयारी झालेली आहे आणि आता आमच्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत। तर आमचे गणपती बाप्पा बघा किती छान क्यूट आहेत। तर आता गणपतीची स्थापना करून घेणार आहोत। तर आता सगळ्यात अगोदर दिवा लावून मग गणपतीची पूजा सुरू करणार आहोत। आणि ही आहे दररोजची देवपूजा। गणपती आल्यानंतर किती छान प्रसन्न वाटतं। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा। तर आता गणपतीची पूजा, गणपतीला जानवं घालून घ्यायचं आहे आणि पूजा केल्यानंतर आता गणपतीला नैवेद्य दाखवलेला आहे आणि आता लगेच आरती करून घेणार आहोत। तर आता आम्ही गणपतीची आरती केलेली आहे। तर इथं बघा, आता गणपती किती छान क्यूट दिसत आहे। तर आम्ही हा गणपती आणलेला आहे बधीर शाळेतील मुलांनी बनवलेला। आणि हे केलेले आहे मुलांनी गणपतीसाठी सजावट। आणि आमच्याकडे गणपतीला अशा प्रकारे नैवेद्य असतो। ही आहे उंदरावळाची खीर, ती चक्र आणि फूल, मोदक, वरण भात आणि तूप। तर आमच्याकडे हा असा नैवेद्य असतो। तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।